पावसाळ्यात सर्वांनाच भजी खायला आवडतात. आज मी बनवणार आहे कुरकुरीत पालक भजी. पालक भजी बनविण्यासाठी मी अंदाजे 200 ग्राम पालक बारीक चिरून घेऊन त्यात अंदाजे 100 ग्राम बेसन, 1 चम्मच क्रश केलेले धने, 1 चम्मच सौंफ, 1 चम्मच ओवा, चिमूटभर हिंग टाकले. त्यानंतर त्यात लसण, हिरव्या मिरच्या, कोथिंबीर व जिरे यांना हलके कुटून टाकून त्यात खाण्याचा सोडा, मीठ व हळद टाकून मिसळले. त्यानंतर त्यात थोडे पाणी मिसळून भजी बनविण्यासाठी बॅटर तयार करून बॅटर सेट होण्यासाठी 10 मिनिटे झाकून बाजूला ठेवले. 10 मिनिटांनंतर फ्राईंग पॅन मध्ये तेल गरम करून त्यात तयार बॅटरची भजी कुरकुरीत होईस्तोवर तळून घेतली. पालक भजी कांदा व तळलेल्या हिरव्या मिरची सोबत सर्व केली. आपल्याला पालक भजी बनवण्याची ही पद्धत आवडल्यास व्हिडिओला लाईक व शेअर करून माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.